श्री योगेश कोड़ाके माझं नाव योगेश कोड़ापे आणि मी माझं आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे या समाजाची राजकारणाला असणारी दुरावस्था. सर्वप्रथम जर आपण विचार केला तर आदिवासी समाजाचं शिक्षण सर्वात कमकुवत शिक्षण आहे. ते जर उच्च दर्जाचं उच्च उद्देश पूर्ण जर असेल तर आपण राजकारणात टिकू शकलो असतो. जर ते शिक्षण आपलं कमकुवत असल्यामुळे सर्वप्रथम जी काही आपली नेते जे नेते मंडळी ज्याने संसदेमध्ये आपले आवाज उठवायला पाहिजे जे प्रश्न मांडायला पाहिजे त्याचा अभ्यास त्यांना व्यवस्थित नसतो आणि त्याच माणसालाही पक्षाची जी माणसं बरोबर येतात जी कमकुवत कुठं आहे यांना गेलं त्यांचा स्वार्थ ते मोडतात. बरोबर पैशाने विकत घेतल्या जातात आणि त्याच माणसालाही राजकीय माणसं बरोबर तिकीट देतात आणि तिकीट दिल्यानंतर त्यांनाच पक्षाच्या बरोबर निवडून आणतात आणि त्या सर्व म्हणजे तू बस फक्त आम्ही सांगतो की तो फाईल आली की त्या फाईलवर सही करायची आणि तू निवडत आहो. त्यामुळे आमचं राजकीय जे दुरावस्था आहे ते त्याचं पहिलं कारण जर असेल तर हे आहे म्हणजे शिक्षण. आणि आमचा दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे स्वार्थ. आमच्याकडे जी काय अर्थनिधी आहे जो पैसा आहे तो आता मुबलक प्रमाणात नसल्यामुळे आम्हाला त्या एसी मध्ये बसल्याबरोबर या संसदेमध्ये प्रश्न मांडण्यासाठी आम्ही बसल्याबरोबर मला समाज दिसत नाही तर मला फक्त पैशाचे आकडे दिसतात आणि ती आकडे त्या मोजण्यासाठी ही आमची आमदार खासदार मंडळी तिथं आमचा एकही प्रश्न मांडत नाही. उदाहरण घ्यायचं तर झालं राजूच्या जवळ प्रकरण आपण बघितलं एकही विधानसभा तो संसद होतो या देशात या राज्याची 288 आमदार मध्ये असताना आमचे 24 आमदार होते एकही आमदारांना आमच्या आदिवासी आमदारांना प्रश्न मांडलेला नाही. याच कारण येणारी विधानसभा येणारा विधानसभेचं तिकीट मला पक्ष देते का नाही कारण त्यांना माहित आहे का आदिवासी समाजाचा जो काही तुम्ही जर प्रश्न मांडला तर माझं तिकीट कट्टे. उदाहरण घ्यायचं झालं तर राजू दोसांत साहेबांचं आपण उदाहरण घेतो त्यांनी 17 जुलै 2017 जो जीआर आला होता म्हणजे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलं होतं या जजमेंट मध्ये सरळ असं लिहिलं गेलेलं होतं का जे आदिवासीकडे व्हॅलिडिटी नाही त्यांना तात्काळ तुम्ही सेवेतून काढा. त्यांनी असं मानलं आणि विधानसभेत तो प्रश्न मांडला आणि नंतर त्यांचा तिकीटच कटल्या गेलं त्यांना तिकीट मिळाले नाही. आणि नंतर आमचे तर दुसरे आदिवासी जे मंत्री आहेत सगळ्यांना माहित आहे त्यांना सुद्धा तिकीट मिळते का नाही. आम्ही राजूलाच आले होते ते आणि राजूलाच येऊन आम्ही त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला ते मिळाले नाही. त्यांनी सुद्धा आदिवासी जे प्रश्न तिथं तो मुद्दाच मांडला नाही. खऱ्या अर्थानं ही स्वार्थी भूमिका आमच्या आदिवासीच्या राजकीय प्रश्नाला कारणीभूत आहे. आणि त्यानंतरचा मुद्दा येतोय या राजकीय दुरावस्थेला कारणीभूत असणारा आमची आमचा समाज. या गोष्टीला तुम्ही जाणून घ्यायला पाहिजे आपण सर्वांनी का आमच्या समाजातील आमचीच माणसं आदिवासीचं नेतृत्व स्वीकारायला तयार नाही. याचं एकमेव कारण म्हणजे आम्ही असणारी आमची गरिबी. आजही महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा विचार केला असता जवळपास 9% लोकसंख्यामध्ये जवळपास 12 कोटी लोकसंख्या महाराष्ट्राची आहे. यामध्ये 1.5 कोटी आदिवासीची लोकसंख्या असणार नाही. आमच्या जिथं आदिवासीची भरपूर अशी लोकसंख्या आहे तिथं तिथं जर प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला तर तिथं पैशानं विकत जात. म्हणजे याचा अर्थ राजकारणात जर आपल्याला टिकायचं असेल तर तिथं पैसा लागेलच. तुम्ही आपण याविषयी सुद्धा उदाहरण बघितलं की जवळपास आपण 40,000 लोकसंख्या आमची इथं आमच्या एरियात दरवाजे 1,00,000 लोकसंख्या आहे तरी पण आज आमचा समाज पैशानं स्वार्थानं तिकिटासाठी विकत गेला. हा समाज जर आपल्याला जिंकायचं असेल राजकारण जर आपल्या हातात आणायचं असेल तर आपल्याला नुसते भाषण आणि नुसतं समाज म्हणून चालत नाही तर त्यासाठी अर्थ कारण म्हणजे पैसा सुद्धा लागतोच. आणि तो पैसा मिळवण्यासाठी आपल्याला एकमेव म्हणजे असेल तर तो व्यापार सुद्धा आपण हातात घेतला पाहिजे. ज्या दिवशी आपण व्यापार घेऊ उदाहरण बघा राजूला उदाहरण जर आपण बघण्यासाठी पैसा लागतो नुसतं भाषण दिल्याने राजकारण होत नाही आणि नुसत्या समाजाच्या बळावर तुम्ही राजकारण करू शकत नाही. त्याचं एकमेव कारण जर रिझर्वेशनच्या सीटा बघा तुम्ही तिथं 40% बाळ या परिमल आयोगानुसार आपण जर बघितलं तर या परिसीमल आयोगानुसार सरळ जिथं 40% आदिवासीची लोकसंख्या असते तिथं आपण आपला आमदार निवडला जातो. पण त्यानंतर एकमेव कारण असं असतं 60% दुसरी लोकसंख्या असते इथं विसरलात तुम्ही 40% जर एकत्र झालात तर सरळ सरळ निधी केल्या जाते समाजाचे 2 माणसं उभ्या केले जाते आणि फोडून टाकतात आणि पैसेवाला आमदार निवडून येतो. तसं राजूला उदाहरण आपण आत्ताच लॅटेस्ट 2019 उदाहरण बघितलं पैशाच्या बळावर सुद्धा निवडून दिल्या जाते. त्यासाठी आपण आपली माणसं तर महत्वाची आहे
आपला पैसाही महत्वाचा आणि जितू लोक सुद्धा महत्वाचे एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द शिवतो जय हिंद जय सेवा.